नमस्कार, मी संपदा पाटील। आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे चीज व्हेजिटेबल ब्रेड रोल। चला तर मग आपण रेसिपीची सुरुवात करूया। चीज व्हेजिटेबल ब्रेड रोलसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया। चीज, 3 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, चाट मसाला, लाल मिरची पावडर, हे मटरचे दाणे आहेत ते आपण मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत, गाजराचा कीस, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मक्याचे दाणे पण आपण मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत, मीठ, 4 ब्रेडचे स्लाइस, हळद आणि कोथिंबीर। बटाटे आपण स्मॅश करून घ्यायचे आहेत। बटाटे आपले व्यवस्थित स्मॅश करून झालेले आहेत। ह्यात आपण 2 ते 3 चमचे मटरचे दाणे टाकणार आहोत। नंतर आपण यामध्ये थोडेसे कॉर्न टाकून घ्यायचे, थोडासा गाजराचा कीस, थोडासा बारीक चिरलेला कांदा, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा चाट मसाला टाकणार आहोत, आणि चवीनुसार मीठ टाकायचे। आता आपण चीज टाकून घेऊया। वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू। हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आणि मिश्रणात लागणाऱ्या भाज्यांचे प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। त्याचे आपण आता छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया। ब्रेडचा स्लाइस आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचा आहे। डीप केल्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे। आता ब्रेडमधून आपण पाणी काढून घेतलेलं आहे। आपण जो व्हेजिटेबलचा रोल बनवला होता तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। हा ब्रेड व्यवस्थित आपल्याला त्याला कोट करून घ्यायचा। अशा प्रकारे आपल्याला शेप बनवून आपण बनवलेल्या व्हेजिटेबल बॉल्सला आपण व्यवस्थित ब्रेडची कोटिंग करून घेतलेली आहे। आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे। आपण कढईमध्ये तेल टाकून ते तापवून घेतलेलं आहे। आता आपण बनवलेले जे रोल आहे ते एक एक करून टाकूया। हे आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे। गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचं। आपण बघू शकता थोडा थोडा गोल्डन ब्राउन कलर येण्यास सुरुवात झालेली आहे। आता हे रोल आपले रेडी झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया। चीज व्हेजिटेबल ब्रेड रोल आपले बनवून रेडी आहेत। हे तुम्ही सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका।